खोकल्याचा त्रास कमी प्रमाणात असला तरीही त्यावर उपाय करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही घरगुती तसेच नैसर्गिक उपचारांची मदत घेऊ शकता. खोकला होणे ही छोटी समस्या समजून त्याकडे दुर्लक्ष करणे ही चूक आहे. आपण असेच काही घरगुती उपाय पाहणार आहोत. आले आणि मीठ. आल्याचा छोटा तुकडा घेऊन बारीक कुटून घ्या. त्यात थोडे चिमूटभर मीठ घाला आणि हे मिश्रण दाढीखाली ठेवून चघळत राहा. त्यातून जो रस निघेल तो गिळत राहा. आता आपण पाहणार आहोत दुसरा उपाय. मध हे आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय मानला जातो. घशातील खवखव कमी करण्यासाठी मधाचा उपयोग होतो. हळदीचे दूध प्यायल्याने केवळ खोकलाच नाही तर कित्येक आजारांपासून तुमची सुटका होते. 1 ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून प्या. कोमट पाण्यामध्ये गूळ बारीक करून पिल्यास खोकल्याला आराम पडतो. तसेच गुळामुळे कफ बाहेर पडतो. एका मोठ्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यात 1 चमचा मीठ मिक्स करा आणि ह्याने तुम्ही गुळण्या करा. ह्याने खोकल्याला आराम मिळतो. ज्येष्ठ मधाचा चहा. ज्येष्ठ मधाच्या चहानेही कोरड्या खोकल्यावर आराम मिळतो. हा चहा 10 ते 15 मिनिटे उकळून घ्यावा आणि नंतर प्यावा. गरम पाण्याची वाफ. गरम पाण्याची वाफ घेतल्याने आपल्या शरीरामध्ये जो कफ जमा झाला आहे तो बाहेर फेकण्यास मदत होते. तसेच आपल्या चेहऱ्यावरील धूळ, माती आणि दुर्गंधी देखील बाहेर फेकली जाते. हा उपाय आठवड्यातून 2 वेळा करावा.